साला मीठा को लोग धरा काय ना किती सुरा म्हणतो ठीक आहे नो गे माने ने मिटीचा फिरून कोरिया आज बरोबर आहे अंते की नाही होय किती तर होते होईना ठीक आहे Pemain. बहु लग रहे आगे
गया बहू लगे रह गया बाबू तो चला भैया Tabir cukup awal itu lucu ya Pak. Tabir babu tuturi aja le. एक बरे भाई jatuh aku tuh driving